we are going to start it, already started with our topic, that is respiratory system. Okay, so up till now we have covered the introductory part. We have seen what is meant by respiration, what is meant by respiratory system. Then we have seen the various part of respiratory system, then anatomical and physiological division of respiratory systems. Okay, certain definitions related to the respiratory systems, and we have seen 3 to 4 parts of the respiratory system in details. Okay, so what is meant by respirations in general? So respiration means what? It is nothing but the inhalation of the oxygen and expulsion of the carbon dioxide. Okay, so respiration, how can we define the respiration? So respiration is defined as the exchange of gases, exchange of oxygen and carbon dioxide between atmosphere and the body cell. While the respiratory system means what? The system of a specialized structure performing this respiration function, this system is called as the respiratory system. Then we have to see part of respiratory system, that are the nose, pharynx, larynx, trachea, bronchi and the lungs. Then we have seen 2 divisions of the respiratory system, that are the anatomical divisions of the respiratory system and the physiological division of the respiratory system. So anatomically, respiratory system is divided into 2 parts. That one, first one is the upper respiratory system, which consists of the nose and the pharynx and related part. Then lower respiratory system, which consists of the larynx, trachea, bronchi and the lungs. Okay, then we have seen physiological division of the respiratory system, which are again divided into 2 parts, that is conducting portion and the respiratory portion. So conducting portion means what? It consists of nose, pharynx, larynx, trachea and bronchi. So this portion is associated with the only conductions of the gases. Then we have see respiratory portion. So this respiratory portion basically consists of the bronchioles, alveolar ducts, sacs of alveoli. Okay, and this conducting portion is related to the actual exchange of the gases, or this conducting portion is related to the respiration process. Okay, then the process of respiration is divided into 3 parts. Okay, how can we divide this process of respiration in 3 parts? There is pulmonary ventilation, external respiration and internal respiration. So pulmonary ventilation means what? These are the pathway of air from the respiratory passage to the lungs. It is called as the pulmonary ventilation. Then external respiration means what? The exchange of gases occur between atmosphere and the blood, which is take place inside the lungs. It is called as the external respiration. Then internal respiration means what? The exchange of gases occur between blood and body cell. It is called as the internal respiration. Then what are the different organs or different parts of the respiratory system? So parts are the nose, pharynx, larynx, trachea, bronchi, bronchioles, alveoli and 2 lungs covered with pleura. Then muscles of respiration. So muscles of respiration are intercostal muscles and diaphragm. Okay, then we have seen in detail the nose. So nose consists of the nasal cavity, after that it consists of cartilages, nasal bones. Okay, so these are the certain important part of the nose. So nose is nothing but the external portion as well as the starting passage of the respiratory system. Okay, so it sure the warm moisture and filtered air to the respiratory system. So as the air passes through nose or surface of the nose, it become warm, and once it comes in contact with mucus, it get moisturized. Okay, so particle of the dust or whatever the particles, air pollutant or any microbes, stick up to that the mucus. So filtered air goes into the lungs. Okay, so the nose is an organ for the sense of smell. The major function of the nose is the sense of smell. Then olfactory nerve responsible for the smelling of smell. Okay, so olfactory nerve je ahe ki ji smelling sense sathi responsible ahe. Mi tumhala sanghitlo ki ki brain karun yenare vegvegle nerves ahet, sensory nerves, ki jyachyamule aplyala sagla pratyek goshticha sense ha understand hot asto. So to tyachyamadli olfactory nerve je ahe ti ya smelling sense sathi aplyala responsible aste. Then we have see pharynx. So pharynx is nothing but the funnel shaped, ya pharynx cha shape kasa asto? Funnel shape asto. So pharynx is the about 12 to 30 centimeter long. Both mouth and nose open into the pharynx, and this pharynx is divided into 3 type, that is nasopharynx, oropharynx and laryngopharynx. Why it is called as the nasopharynx? Because it is present posterior to the nasal cavity. Nasal cavity cha khalcha bajula ha pharynx ka asto, present asto. Then oropharynx means what? Oropharynx means
ओरल कॅव्हिटीच्या खालच्या बाजूला, इट इज प्रेझेंट जस्ट पोस्टेरियर टू द ओरल कॅव्हिटी, सो इट इज कॉल्ड एज द ओरोफॅरिंग्स. देन लॅरिंगोफॅरिंग्स मीन्स वॉट, इट इज प्रेझेंट सुपेरियर टू द लॅरिंग्स. थॅरिंगच्या नंतरचा पार्ट जो असतो लॅरिंग्स, त्याच्या वरच्या बाजूला हा प्रेझेंट असतो, म्हणून त्याला लॅरिंगोफॅरिंग्स असं म्हटलं जातं. ओके, सो लॅरिंगोफॅरिंग्स अँड इट इज इन्वॉल्व इन द रेस्पिरेटरी सिस्टम अँड द डायजेस्टिव्ह सिस्टम. सो दिस इज द पार्ट ऑफ द रेस्पिरेटरी सिस्टम विच इन्वॉल्व इन द बोथ सिस्टम, दॅट इज रेस्पिरेटरी सिस्टम अँड डायजेस्टिव्ह सिस्टम. ओके, सो दिस इज रिगार्डिंग the pharynx. Then we have seen larynx. So larynx is basically consist of the supraglottis, vocal cord, glottis, subglottis and esophagus. Okay, so larynx is also called as the voice box, because whatever the sound or whatever the voice is produced during talking is because of this larynx. So this larynx is called as the voice box. So larynx consist of cartilages, ligaments, membranes and muscle. So this all these cartilages, ligament, membrane and muscles is arranged in such a way that they produce the voice or they produce the sound. So sound producing vocal cord is present into the larynx. ओके, सो देन द वॉइस इज प्रोड्यूस्ड ड्यू टू व्हायब्रेशनल वोकल कॉर्ड. सो जो काय व्हॉइस आहे तो त्या वोकल कॉर्डचं व्हायब्रेशन झाल्यामुळे आपला व्हॉइस काय होतं त्या ठिकाणी प्रोड्यूस होत असतं. सो व्हेरियस मसल अटॅच टू दिस लॅरिंग्स कंट्रोल द प्रोडक्शन ऑफ व्हॉइस. या वोकल कॉर्डला किंवा या लॅरिंग्सला अटॅच असलेले व्हेरियस मसल लिगामेंट्स हे काय करतात, ते व्हॉइस प्रोडक्शनचं कंट्रोल करतात. सो ड्युरिंग फॉलोइंग लॅरिंग्स मूव अपवर्ड्स अँड मेक अ पॅसेज फॉर फूड इन टू द डायजेस्टिव्ह सिस्टम. सो जेव्हा आपण जेवत असतो किंवा अन्न खात असतो किंवा काही कंझ्युम करत असतो, त्यावेळी लॅरिंगचा वरच्या बाजूला मूव होतो घास गिळताना, आणि तो डायजेस्टिव्ह ट्रॅककडे तो जे काही अन्न आहे ते काय करतो, मूव करतो. ओके, सो त्याच्यामुळं मी काल तुम्हाला रिझन सांगितलं होतं की जेवताना आपण बोललो की आपल्याला ठसका का लागतो, तर याच्यामुळं, कारण बोलताना लॅरिंग्स काय करतो, खालच्या बाजूला मूव होतो आणि रेस्पिरेटरी ट्रॅक ओपन करतो. आणि जेव्हा आपण एखादा घास खातो किंवा घास गिळतो, त्यावेळी लॅरिंग्स वरच्या बाजूला मूव होतो आणि डायजेस्टिव्ह ट्रॅक तो काय करतो, ओपन करतो. ओके, देन ट्रकिया. सो ट्रकिया इज विंड पाईप. ट्रकियाला विंड पाईप म्हटलं जातं, कारण जे काय आपण एअर आतमध्ये घेतो ती सगळी एअरचा मेन मेजर पॅसेज जर कोण असेल तर तो कोण आहे, हा ट्रकिया आहे. सो ट्रकिया इज कॉल्ड एज द विंड पाईप. सो लेंथ ऑफ द ट्रकिया इज 12 सेंटीमीटर लॉंग. ट्रकियाची लेंथ टोटल 12 सेंटीमीटर लॉंग असते. देन इट कंटेन सी शेप बँड्स विद इन द वॉल. त्याच्या वॉलवरती काय असतात, हे असे सी शेप कलरचे काय असतात, बँड्स असतात. देन ट्रकिया इज मेड अप बाय 4 सबस्टन्सेस, दॅट इज एरिओलार कनेक्टिव्ह टिश्यू, हायलाईन कार्टिलेज, सब म्युकोसा अँड म्युकोसा. ओके, देन वी हॅव सी ब्रॉन्काय. सो ब्रॉन्काय, ट्रकिया इज इन्सर्टेड इन टू लंग्स अँड डिवायडेड इन टू द लेफ्ट अँड राईट ब्रॉन्कस. ट्रकिया एकदा का त्याला ब्रँचेस निघाले की त्याचं डिव्हिजन हे लेफ्ट आणि राईट ब्रॉन्कायमध्ये होतं. सो इट इज ॲक्च्युअल रेस्पिरेशन पार्ट. सो जे काय आपलं गॅसेसचं एक्सचेंज आहे, गॅसेसची अदलाबदली होते, ती सगळी या ब्रॉन्कायमध्ये होते. त्याच्यामुळे हा ॲक्च्युअल रेस्पिरेशन होणारा पार्ट आहे. द पर्टिक्युलर मॅटर इन एअर इज रिमूव्ह बिफोर रिचेस टू द अल्व्हिओलाय. जे काय आपलं गॅसेसचं एक्सचेंज आहे, ऑक्सिजन ब्लडमध्ये जाणं, ब्लडमधला कार्बन डायऑक्साईड लंग्समध्ये येतं, हे सगळं अल्व्हिओलायमध्ये होतं. कारण या ब्रॉन्कायचं ब्रॉन्क्युओलस होतं आणि ब्रॉन्क्युओलसचं अल्व्हिओलायमध्ये कन्वर्जन होतं. ओके, सो त्याच्यामुळं काय होतं, ह्या अल्व्हिओलायमध्ये कन्वर्जन झाल्यामुळं जर एखादा एअर पार्टिकल नोजकडून रिमूव्ह करण्याचा राहिला असेल, किंवा एखादा पोल्युटंट किंवा एखादा मायक्रोब्स, तर तो हा ब्रॉन्काय जो आहे तो काय करतो, रिमूव्ह करतो, त्या एअरला फिल्टर करतो आणि मग अल्व्हिओलायकडे पाठवतो. कारण अल्व्हिओलायमध्ये एखादा जर पर्टिक्युलेट मॅटर, मायक्रोब्स किंवा पोल्युटंट गेला, एअर पार्टिकल गेला, तर तो डेंजरस असतो बॉडीसाठी. त्याच्यामुळे तो आधीच काय केला जातो, फिल्टर केला जातो. देन दिस ब्रॉन्काय इज डिवायडेड इन टू द ब्रॉन्क्युलस. पुन्हा ब्रॉन्कायचं डिव्हिजन कशामध्ये होतं, ब्रॉन्क्युलसमध्ये होतं, आणि ब्रॉन्क्युलसचं कन्वर्जन पुन्हा मग पुढे अल्व्हिओलायमध्ये होतं. ओके, सो अपटिल नाऊ वी हॅव कव्हर दिस मच. ओके, सो इथपर्यंत आपण काय केलं गेलेलं आहे, आतापर्यंत कव्हर केलं गेलेलं आहे. नेक्स्ट ऑर्गन इज द लंग्स. ॲज अ रेस्पिरेटरी सिस्टीम कन्सिडर केली तर तिचा मेजर ऑर्गन कोण आहे, लंग्स आहे. हा आपला कोण आहे, ट्रकिया आहे. ट्रकियापासून ह्या सगळ्या निघालेल्या काय आहेत, ब्रॉन्काय आहे. दिस वन इज द ब्रॉन्काय, दिस इज द ब्रॉन्क्युओलस, ह्या छोट्या छोट्या, आणि इथे पुढे काय असतात, अल्व्हिओलाय सॅक असतात, की जिथे ॲक्च्युली गॅसेसचं एक्सचेंज होतं. सो दिस इज द लंग्स. ओके, विच इज द मेजर ऑर्गन ऑर लीडर ऑर्गन ऑफ द रेस्पिरेटरी सिस्टीम, जो महत्त्वाचा आणि लीडर ऑर्गन आहे. सो लंग्स आर द प्रिन्सिपल ऑर्गन ऑफ द रेस्पिरेटरी सिस्टीम. मुख्य ऑर्गन किंवा मुख्य ऑर्गन जो आहे रेस्पिरेटरी सिस्टीमचा, तो कोण आहे, लंग्स आहे. सो दे आर कोन शेप्ड.
त्यांचा शेप कसा असतो, कोनिकल शेप असतो त्यांचा. सो दे आर द कोन शेप्ड. इथे तुम्हाला शेप दिसतोय या दोन्ही डायग्राम मध्ये. सो दीज आर द कोन शेप्ड. सो दे आर लंग्स आर स्पेअर ऑफ स्पॉन्जी लाईट ऑर्गन्स लाईन इन द थोरॅसिक कॅव्हिटी. सो लोकेशन ऑफ द लंग्स आर द थोरॅसिक कॅव्हिटी. ओके, अँड दीज आर द स्पॉन्जी वन. मस्क्युलर जास्त असल्यामुळं त्यांचं नेचर जे असतं ते कसं असतं, स्पॉन्जीअस असतं. अँड लाईट वन्स ऑर्गन, त्याचं वेट जे असतं ते ॲज कम्पेअर टू अदर ऑर्गन्स, लंग्सचं वेट थोडं लाईट वेट असतात, ते हलके असतात. ओके, अँड लाईंग इन द थोरॅसिक कॅव्हिटी. सो लोकेशन ऑफ द लंग्स इज द थोरॅसिक कॅव्हिटी. सो द लंग्स इज डिवायडेड इन टू द लोब्स बाय द टिश्यूज. या लंग्सचं डिव्हिजन नंतर पुन्हा कशामध्ये झालेलं असतं, वेगवेगळ्या लोब्समध्ये झालेलं असतं. सो राईट लंग हॅज द थ्री लोब्स, राईट लेफ्ट लंग हॅज अ टू लोब्स. राईट लंगला किती असतात, थ्री लोब्स असतात, तर लेफ्ट लंगला किती असतात, टू लोब्स असतात. ओके, हा जर हा कन्सिडर केला हा आपण लेफ्ट लंग्स, तर इथं तुम्हाला दिसत आहेत वन अँड टू लोब्स आहेत, पण इथे किती आहेत, वन टू अँड थ्री लोब्स आहेत. ओके, सो राईट लंग्स हॅज अ थ्री लोब्स, लेफ्ट लंग्स हॅज अ टू लोब्स. ही लाईन व्यवस्थित लक्षात ठेवायची, याच्यावर एमसीक्यू पडू शकतो. सो लंग टिश्यू आर द इलॅस्टिक. आणि हे जे लंग्सचे टिश्यू ज्यापासून बनलेले असतात, कारण तो ऑर्गन आहे, सो ऑर्गन हा सेल आणि टिश्यू पासून बनलेला असणार. सो लंग्सचे जे टिश्यू असतात ते कसे असतात, इलॅस्टिक इन नेचर असतात. इलॅस्टिक इन नेचर म्हणजे काय, कॉन्ट्रॅक्ट होणारे आणि रिलॅक्स होणारे. त्याच्यामुळे ते जर इलॅस्टिक नसते तर आपण आपल्याला श्वास घेताच आला नसता, इवन तो प्रॉब्लेमॅटिक झाला असतं. त्याच्यामुळे ते लंग्स जे आहेत ते काय होतात, श्वास आपण आत घेतो तेव्हा कॉन्ट्रॅक्ट होतात आणि श्वास सोडतो तेव्हा रिलॅक्स होतात. इट इज ड्यू टू द इलॅस्टिक इन नेचर. सो ईच लंग्स इज सराउंडेड बाय द डबल सिरस मेम्ब्रेन कॉल्ड ॲज द प्लुरा. ओके, प्रत्येक लंग्सला काय आहे, एक प्रोटेक्टिव्ह कव्हरिंग आहे की ज्याला आपण आउटर मेम्ब्रेन म्हणतो. सो डबल सिरस म्हणजे डबल लेअरचं, सिंगल लेअरचं नाही, कारण लंग्स हा कसा आहे, महत्वाचा आणि प्रिन्सिपल ऑर्गन आहे रेस्पिरेटरी सिस्टीमचा, इवन बॉडीचा सुद्धा. कारण जो काय ऑक्सिजन सप्लाय आहे, फिल्टर करण्याचं काम आहे, ते सगळं लंग्समध्ये होतं. सो त्याच्यामुळे लंग्सला काय केलं गेलं आहे, डबल लेअर मेम्ब्रेनने कव्हर केलेलं आहे, आणि त्या मेम्ब्रेनला काय म्हटलं जातं, प्लुरा असं म्हटलं जातं. सो प्लुरा इज फिल्ड विथ लुब्रिकेटिंग फ्लुइड विच रिड्यूस द मेम्ब्रेन फ्रिक्शन. ओके, सो हे जे मेम्ब्रेन आहे आउटर मेम्ब्रेन की ज्याला प्लुरा म्हणतो, त्याच्यामध्ये एक लुब्रिकेटिंग फ्लुइड असतं. का लुब्रिकेटिंग फ्लुइड असतं, की जे मेम्ब्रेनचं फ्रिक्शन्स रिड्यूस करतं, कारण लंग्स काय होतो, कॉन्ट्रॅक्ट होतो आणि रिलॅक्स होतो. मग हे कॉन्ट्रॅक्शन आणि रिलॅक्सेशन होत असताना काय केलं जातं, कॉन्ट्रॅक्सेशन आणि रिलॅक्सेशन होत असताना लंग्सचं काय होऊ शकतं, फ्रिक्शन होऊ शकतं. मग हे फ्रिक्शन रिड्यूस करण्यासाठी जे आउटर मेम्ब्रेन आहे त्याला काय केलं पाहिजे, लुब्रिकेट केलं पाहिजे. त्याच्यामुळे ते जे मेम्ब्रेन असतं त्याच्या कॅव्हिटीमध्ये काय प्रेझेंट असतं, एक फ्लुइड प्रेझेंट असतं, की ज्याला त्या मेम्ब्रेनच्या कॅव्हिटीला ॲक्च्युली प्लुरल कॅव्हिटी असं म्हटलं जातं आणि त्याला प्लुरल फ्लुइड असं म्हटलं जातं. ओके, सो ते मेम्ब्रेन काय करतं, हे लुब्रिकेशन करून ते फ्रिक्शन जे आहे ते फ्रिक्शन काय करतं, ते रिड्यूस करतं. सो डू यू अंडरस्टँड अबाउट द लंग्स. ओके, देन दिस लंग्स आर अगेन कन्सिस्ट ऑफ द अल्विओलाय सॅक. ओके, सो हे जर आपण बघितलं की हा ट्रकिया आहे, ट्रकियापासून ह्या झालेल्या ब्रॉन्काय आहेत, ब्रॉन्कायपासून या छोट्या छोट्या काय आहेत, ब्रॉन्क्युओलस आहेत. आणि या ब्रॉन्क्युओलसच्या एंडला एक सर्क्युलर स्ट्रक्चर असतं, ते ह्या अशा प्रकारचं दिसतं, की ज्याला अल्विओलाय सॅक म्हटलं जातं. आणि ह्या अल्विओलाय सॅकमध्ये गॅसेसचे एक्सचेंज जे आहे, ॲक्च्युअल ऑक्सिजन ब्लडमध्ये, ब्लडमधला कार्बन डायऑक्साईड लंग्समध्ये, हे सगळं या इतक्याशा छोट्या सॅकमध्ये घडत असतं. त्याच्यामुळे ह्या सॅक खूप महत्त्वाच्या आहेत, की ज्याला अल्विओलाय सॅक असं म्हटलं जातं. ओके, सो डू यू अंडरस्टँड अबाउट द लंग्स. सो लंग्स इज द मेजर ऑर्गन ऑफ द ऑर द प्रिन्सिपल ऑर्गन ऑफ द रेस्पिरेटरी सिस्टीम. रेस्पिरेटरी सिस्टीमचा तो काय आहे, मेजर किंवा प्रिन्सिपल ऑर्गन आहे. सो द लंग्स आर कोन शेप्ड. त्याचा शेप कसा असतो, कोन शेप असतो. सो लंग्स आर द स्पेअर ऑफ स्पॉन्जी लाईट ऑर्गन्स लेईंग इन द थोरॅसिक कॅव्हिटी. ते कसे आहेत, स्पॉन्जी. का, कारण ते खूप साऱ्या मस्क्युलर ऑर्गननी बनलेले आहेत, त्याच्यामुळे त्यांचं नेचर कसं आहे, स्पॉन्जी आहे. देन दे आर द लाईट ऑर्गन्स. लाईट ऑर्गन्स म्हणजे काय, वजनाला हलके असलेले, लेईंग इन द थोरॅसिक कॅव्हिटी. कोणत्या कॅव्हिटीमध्ये प्रेझेंट असतात, थोरॅसिक कॅव्हिटीमध्ये ते काय झालेले असतात, प्रेझेंट असतात. सो लंग इज डिवायडेड इन टू लोब्स बाय द टिश्यू. आणि लंग्सचे काय झालेलं आहे, वेगवेगळ्या लोब्समध्ये, वेगवेगळ्या छोट्या छोट्या लोब्समध्ये त्यांचं काय झालेलं आहे, डिव्हिजन झालेलं आहे. सो राईट लंग हॅज द थ्री लोब्स, वाईल लेफ्ट लंग हॅज अ टू लोब्स. जो राईट लंग्स आहे आपला त्याला किती असतात, तीन लोब्स असतात. आणि लेफ्ट लंग्स आहे जो आपला त्याला किती असतात, टोटल दोन लोब्स असतात. ओके, द लंग्स टिश्यू आर द इलॅस्टिक वन. आणि हे जे लंग्सचे टिश्यू आहेत ते इलॅस्टिक आहेत, कारण त्याच्यामुळेच आपल्या
लंग्स जो आहे तो काय होऊ शकतो, कॉन्ट्रॅक्ट होऊ शकतो आणि रिलॅक्स होऊ शकतो. त्याच्यामुळे लंग्स टिश्यू जे आहेत ते काय आहेत, इलॅस्टिक आहेत. सो इच लंग इज सराउंडेड बाय द डबल सिरस मेम्ब्रेन कॉल्ड एज द प्लुरा. लंग्सचं जे आउटर मेम्ब्रेन असतं त्याला काय म्हटलं जातं, प्लुरा म्हटलं जातं. आणि लंग्स हा व्हायटल ऑर्गन असल्यामुळे, इम्पॉर्टंट आणि प्रिन्सिपल ऑर्गन असल्यामुळे त्याला डबल लेअर मेम्ब्रेनने कव्हर केलं गेलेलं आहे. आणि त्या मेम्ब्रेनला काय म्हटलं जातं, प्लुरा असं म्हटलं जातं. अँड दिस प्लुरा इज फिल्ड विथ वन फ्लुइड विच विल बी कॉल्ड एज द प्लुरल फ्लुइड विच लुब्रिकेट टू रिड्यूस द मेम्ब्रेन फ्रिक्शन. आता लंग्स आपला कॉन्ट्रॅक्ट होत असतो, रिलॅक्स होत असतो, त्याच्यामुळे ते फ्रिक्शन रिड्यूस करण्यासाठी एक फ्लुइड लागतं. ते म्हणजे ह्या प्लुरा मेम्ब्रेन जे आहे आपलं प्लुरा, त्याच्यामध्ये प्रेझेंट असतं, ज्याला आपण प्लुरल फ्लुइड सुद्धा म्हणतो. सो ते हे फ्रिक्शन काय करतं, रिड्यूस करतं, बरोबर आहे. आणि याला प्लुरल कॅव्हिटी असं सुद्धा म्हटलं जातं आणि त्याला प्लुरल फ्लुइड असं सुद्धा म्हटलं जातं. ओके, सो दिस इज रिगार्डिंग द लंग्स. आणि मी तुम्हाला सांगितलं की हा ट्रकिया, ट्रकियाचं डिव्हिजन पुन्हा ब्रॉन्कायमध्ये, ब्रॉन्कायचं डिव्हिजन ह्या छोट्या छोट्या ब्रॉन्क्युओलसमध्ये, आणि ब्रॉन्क्युओलसच्या एंडला एक सर्क्युलर छोट्या छोट्या सॅक असतात की जर त्या मायक्रोस्कोप खाली बघितले तर अशा प्रकारे दिसतात. त्याला अल्विओलाय सॅक किंवा एअर सॅक असं म्हटलं जातं. सो एअर सॅक जे आहेत की जिथे ॲक्च्युअल आपलं गॅसेसचं एक्सचेंज आहे ते काय होत असतं. ओके, सो दिस इज रिगार्डिंग द लंग्स. नेक्स्ट इज द डायफ्रॅगम. ओके, सो अशा प्रकारे आपलं एक कॉन्ट्रॅक्शन आणि रिलॅक्सेशन होत असतं मसलचं. ओके, सो इथे आपण बघितलं की इथे दोन प्रकारचे मसल्स हे लंग्समध्ये रेस्पिरेटरी सिस्टीममध्ये प्रेझेंट असतात. तर ते कोणते, तर तो म्हणजे हा डायफ्रॅगम जो आपल्या पोटाच्या वरती आणि रिपच्या खाली प्रेझेंट असतो, की जो काय करत असतो, कायम अपवर्ड आणि डाऊनवर्ड डिरेक्शनमध्ये मूव्ह होत असतो. त्याच्यामुळे जी काय आपली थोरॅसिक कॅव्हिटी आहे तिची गॅसेस स्टोअर करण्याची किंवा ऑक्सिजन स्टोअर करण्याची कॅपॅसिटी ॲज वेल ॲज कार्बन डायऑक्साईड स्टोअर करण्याची कॅपॅसिटी जी आहे ती कायम काय होत असते, फिक्स होत असते. आणि त्याच्यामुळे आपण गॅसेस एक्सचेंज आपलं काय असतं, कायम चालू असतं. सो हा आहे तो डायफ्रॅगम. सो अशा प्रकारे इथे हा प्रेझेंट असतो. आणि इंटरकोस्टल मसल, हे दोन मसल जे असतात ते काय असतात, प्रेझेंट असतात या रेस्पिरेटरी सिस्टीममध्ये. ओके, सो व्हॉट इज द रोल ऑफ दिस डायफ्रॅगम इन मेकॅनिझम ऑफ द रेस्पिरेशन. टोटल 3 मार्क्ससाठी आपल्याला क्वेश्चन विचारला जातो एक्झाममध्ये. आपण आता डायफ्रॅगम इन डिटेल बघणार आहोत की रोल काय आहे या डायफ्रॅगमचा रेस्पिरेशनमध्ये. टोटल जी रेस्पिरेशन प्रोसेस आहे किंवा रेस्पिरेटरी सिस्टीम आहे त्याच्यामध्ये हा डायफ्रॅगम असं कोणतं फंक्शन परफॉर्म करतो की जो त्याच्यामुळं हा इतका इम्पॉर्टंट आहे. ओके, सो रेस्पिरेशन हे दोन प्रकारे होतं. एक म्हणजे इन्स्पिरेशन, की ज्याच्यामध्ये आपण काय करतो, जो काय ॲटमॉस्फिअरमधली एअर आहे ती बॉडीच्या आतमध्ये घेतो. आणि दुसरं म्हणजे एक्सपिरेशन. एक्सपिरेशनमध्ये काय करतो, आपण कार्बन डायऑक्साईड आणि इतर मेटाबॉलिक वेस्ट इन द फॉर्म ऑफ गॅसेस असेल ते बॉडीच्या काय करत असतो, बाहेर टाकत असतो. सो वी हॅव सीन द रोल ऑफ डायफ्रॅगम इन धीस टू प्रोसेस. सो आपण या दोन प्रोसेसमध्ये डायफ्रॅगमचा रोल काय आहे तो इन डिटेलमध्ये बघणार आहोत. सो रोल ऑफ डायफ्रॅगम इन द मेकॅनिझम ऑफ रेस्पिरेशन इज दॅट इट इज अ इन्स्पिरेशन. फर्स्ट इन्स्पिरेशन. इन्स्पिरेशनमध्ये डायफ्रॅगमचा रोल काय आहे, इन्स्पिरेशन म्हणजे ॲटमॉस्फिअरमधली एअर जी आहे बॉडीच्या आतमध्ये घेणं. सो वेन डायफ्रॅगम गेट कॉन्ट्रॅक्ट, डायफ्रॅगमचं काय होतं, कॉन्ट्रॅक्शन होतं. कॉन्ट्रॅक्शन म्हणजे काय, तो आकुंचित पावतो. द सेंट्रल टेंडॉन इज पुल डाऊनवर्ड ड्युरिंग इन्स्पिरेशन. त्याच्यामध्ये जो सेंट्रल टेंडॉन आहे, हा जो सेंट्रल टेंडॉन हा काय होतो, डाऊनवर्ड डिरेक्शनला येतो. म्हणजे काय होतं, खालच्या बाजूला खेचला जातो. सो सायमल्टेनियस कॉन्ट्रॅक्शन ऑफ इंटरकॉस्टल मसल अँड डायफ्रॅगम इन्क्रीज द कॅपॅसिटी ऑफ थोरॅसिक कॅव्हिटी. ओके, सो डायफ्रॅगमचं कॉन्ट्रॅक्शन झाल्यामुळं इंटरकॉस्टल मसल काय जातो, डाऊनवर्डला मूव्ह होतो. म्हणजे हा जो आहे हा मसल काय येणार, खाली येणार. त्याच्यामुळे ही जी पूर्ण आपला छातीचा पिंजरा जो आहे ज्याला आपण म्हणतो थोरॅसिक कॅव्हिटी, त्याची एअर स्टोरेज करण्याची कॅपॅसिटी काय होते, वाढते. सो डायफ्रॅगम जेव्हा कॉन्ट्रॅक्ट होतो त्याचबरोबर इंटरकॉस्टल मसल सुद्धा काय होतो, सायमल्टेनियसली कॉन्ट्रॅक्ट होतो. त्याच्यामुळे देअर इज इन्क्रीज इन कॅपॅसिटी ऑफ थोरॅसिक कॅव्हिटी. त्याच्यामुळे आपल्या थोरॅसिक कॅव्हिटीची कॅपॅसिटी जी आहे ती काय होते, वाढते. दिस इज रिड्यूस द प्रेशर इन द लंग्स. त्याच्यामुळे लंग्समधला प्रेशर जो आहे तो सुद्धा काय होतो, रिड्यूस होतो. कारण एकदा सरफेस वाढला की जागा वाढली की स्टोरेज कॅपॅसिटी सुद्धा वाढते. त्याच्यामुळे प्रेशर सुद्धा काय होतो, रिड्यूस होतो. टू इक्वलाइज द प्रेशर द एअर फ्रॉम द ॲटमॉस्फिअर इंटर्स द लंग्स. अँड त्याच्यामुळे तो प्रेशर कमी झाल्यामुळं तो जी ॲटमॉस्फिअरमधली एअर आहे ती आपल्या लंग्समध्ये काय होते, इंटर होते. द प्रोसेस ऑफ इन्स्पिरेशन इज ॲक्टिव ॲज निडेड एनर्जी फॉर द मसल कॉन्ट्रॅक्शन. सो दिस प्रोसेस ऑफ इन्स्पिरेशन इज ॲक्टिव. ही जी काय आहे, ॲक्टिव प्रोसेस आहे. अगेन द जी तुम्ही बघितलेलं आहे, पॅसिव्ह प्रोसेस, ॲक्टिव प्रोसेस. ॲक्टिव प्रोसेस म्हणजे काय, की जी घडण्यासाठी एनर्जी लागते. पॅसिव्ह प्रोसेस म्हणजे काय, ती कॉन्सन्ट्रेशनच्या जोबतच होते. सो त्याच्याला एनर्जी लागत नाही. सो ही जी प्रोसेस आहे इन्स्पिरेशन, दिस इज द ऍक्टिव्ह प्रोसेस. सो नीड द एनर्जी फॉर मसल कॉन्ट्रॅक्शन. सो हे डायफ्रॅगम आणि इंटरकॉस्टल मसल, हा मसल आहे. सो तो कॉन्ट्रॅक्ट होण्यासाठी ती काय लागते, एनर्जी लागते. अँड इट लास्ट फॉर द
टू सेकंड. सो एअर आतमध्ये घ्यायला आपल्याला कमीत कमी किती वेळ लागतो, फक्त 2 सेकंद वेळ लागतो. सो हा जो रोल आहे हा डायफ्रॅगमचा त्याच्यामध्ये आहे की तो काय होतो, कॉन्ट्रॅक्ट होतो. त्याच्यामुळे डायफ्रॅगमचा रोल काय आहे रेस्पिरेशनमध्ये, तर 2 प्रोसेसमध्ये तो रोल निभावतो, एक इन्स्पिरेशनमध्ये आणि एक एक्सपिरेशनमध्ये. सो इन्स्पिरेशनमध्ये तो रोल काय करतो की जेव्हा डायफ्रॅगम कॉन्ट्रॅक्ट होतो तेव्हा जो हा जो टेंडॉन असतो तो काय केला जातो, खाली ओढला जातो. त्याच्यामुळे ही जी स्टोरेज कॅपॅसिटी आहे ती काय होते, वाढते. त्याचबरोबर इंटरकॉस्टल मसलसुद्धा काय होतात, कॉन्ट्रॅक्ट होतात. त्याच्यामुळे आपल्या लंगची कॅपॅसिटी जी आहे ती वाढते आणि त्याचबरोबर त्याचा प्रेशर जो आहे तो काय होतो, रिड्यूस होतो. आणि प्रेशर रिड्यूस झाल्यामुळे ॲटमॉस्फिअरमधली एअर जी आहे, तो एअरचा प्रेशर जो आहे, ती एअर आपण इझिली इनहेल करू शकतो. ओके, आणि ही जी इन्स्पिरेशनची प्रोसेस आहे ही कशी आहे, ॲक्टिव्ह प्रोसेस आहे. त्याच्यामुळे त्याला काय लागतं, एक एनर्जी लागते हे मसल कॉन्ट्रॅक्ट होण्यासाठी. ही ॲक्टिव्ह प्रोसेस आहे, पॅसिव्ह प्रोसेस नाही आहे. त्याच्यामुळे तिला एनर्जी लागते आणि ही प्रोसेस टोटल किती वेळ चालते, 2 सेकंद चालते. सो हा इन्स्पिरेशनमध्ये रोल आहे डायफ्रॅगमचा. देन व्हॉट इज द रोल इन एक्सपिरेशन, सो वेन डायफ्रॅगम गेट रिलॅक्स. इन्स्पिरेशनच्या वेळेला डायफ्रॅगम काय होतो, कॉन्ट्रॅक्ट होतो. का, कारण एअर आपल्याला आतमध्ये घ्यायची असते, त्याच्यामुळे त्याची लंगची कॅपॅसिटी आपल्याला वाढवावी लागते. सो सेम एक्सपिरेशनमध्ये आपल्याला काय करायचं आहे, जे काही लंग्समध्ये कार्बन डायऑक्साईड आणि अदर गॅसेस आहेत ते बाहेर टाकायचे. त्याच्यामुळे डायफ्रॅगम काय होतो, रिलॅक्स होतो. रिलॅक्स होतो म्हणजे काय, तो अपवर्डला मूव्ह होतो. सो इट इज सेंट्रल टेंडॉन पुश इट इन टू द अपवर्ड. त्याच्यामुळे त्याला काय केलं जातं, वरच्या बाजूला खेचला जातो तो डायफ्रॅगम. अँड त्याचबरोबर इंटरकॉस्टल मसल्स ऑल्सो गेट रिलॅक्स. आणि त्याचबरोबर इंटरकॉस्टल मसल जे आहेत ते सुद्धा काय होतात, रिलॅक्स होतात. हा एक्सपिरेशनच्या वेळेला, म्हणजे जेव्हा श्वास आपण बाहेर सोडतो तेव्हा हा काय केला जातो, वरच्या बाजूला खेचला जातो. सो डायफ्रॅगम रिझल्ट इन डिक्रीज इन साईज ऑफ थोरॅसिक कॅव्हिटी. त्यामुळे थोरॅसिक कॅव्हिटीची जी साईज आहे, ती ॲक्च्युअल स्टोरेज, ती काय होते, डिक्रीज होते. ॲज अ रिझल्ट द प्रेशर इन साईड द लंग इज इन्क्रीजेस ॲज कम्पेअर टू ॲटमॉस्फिअर प्रेशर. त्याच्यामुळे डायफ्रॅगम जो आहे आपला, तो रिलॅक्स झाल्यामुळं आणि थोरॅसिक कॅव्हिटीची कॅपॅसिटी डिक्रीज झाल्यामुळं इंटरनल प्रेशर जो आहे लंग्समधला तो काय होतो, डिक्रीज होतो. आणि ॲटमॉस्फिअरिक प्रेशर ॲज कम्पेअर टू एअर प्रोसेस, त्याच्यामुळे काय होतं, एअर फ्रॉम द लंग्स इज एक्सपेल फ्रॉम द लंग्स. आणि त्याच्यामुळे ही सगळी कॅपॅसिटी रिड्यूस झाल्यामुळे, डायफ्रॅगम रिलॅक्स झाल्यामुळे, इंटरकोस्टल मसल रिलॅक्स झाल्यामुळं आणि थोरॅसिक कॅव्हिटीची कॅपॅसिटी डिक्रीज झाल्यामुळं आणि लंग्समधला प्रेशर इन्क्रीज झाल्यामुळं काय होतं, जो काही लंग्समधली एअर आहे ती काय केली जाते, बाहेर टाकली जाते. अँड दिस प्रोसेस इज पॅसिव्ह प्रोसेस. इन्स्पिरेशन ही ॲक्टिव्ह प्रोसेस होती, पण ही प्रोसेस ही कशी आहे, पॅसिव्ह प्रोसेस आहे. पॅसिव्ह म्हणजे जिला एनर्जी लागत नाही, जी कॉन्सन्ट्रेशनच्या फ्लोमध्ये कॅरी आउट होऊन जाते. ओके, सो दिस डज नॉट रिक्वायर द एनर्जी अँड दिस एक्सप्रेशन इज लास्ट फॉर द 3 सेकंद. ही पूर्ण एक्सप्रेशनची प्रोसेस करायला किती वेळ लागतो, 3 सेकंद लागतात. सो आफ्टर एक्सप्रेशन देअर इज पॉज. आफ्टर एक्सप्रेशन त्याच्यानंतर मध्ये एक पॉज असतो, थांबतो आणि नेक्स्ट सायकल बिगिन. पुन्हा इन्स्पिरेशन चालू होतं, मग पुन्हा एक्सप्रेशन, पुन्हा पॉज, पुन्हा इन्स्पिरेशन, पुन्हा एक्सप्रेशन, पुन्हा पॉज. ही सायकल नंतर काय होत राहते, कंटिन्यू होत राहते. सो एक्सप्रेशनमध्ये डायफ्रॅगमचा रोल काय आहे, तर डायफ्रॅगम जो आहे तो काय होतो, रिलॅक्स होतो. अँड ड्यू टू डायफ्रॅगम रिलॅक्स झाल्यामुळे सेंट्रल टेंडॉनने तो काय केला जातो, अपवर्ड म्हणजे वरच्या बाजूला काय केला जातो, खेचला जातो. आणि त्याचबरोबर इंटरकॉस्टल मसलचं सुद्धा काय होतं, वरच्या बाजूला रिलॅक्सेशन होतं. आणि त्याच्यामुळे डायफ्रॅगमच्या या रिलॅक्सेशनमुळे थोरॅसिक कॅव्हिटीची साईज जी आहे ती काय होते, डिक्रीज होते. आणि त्याच्यामुळे लंगच्या आतला जो प्रेशर आहे तो काय होतो, वाढायला सुरुवात होते. आणि हा प्रेशर वाढल्यामुळं लंग्समधली जी एअर आहे ती काय केली जाते, बाहेर टाकली जाते. आणि ही कॉन्सन्ट्रेशनच्या बरोबरीने होणारी प्रोसेस असल्यामुळे ही प्रोसेस कशी आहे, पॅसिव्ह प्रोसेस आहे. सो याच्यासाठी कोणतीही एनर्जी लागत नाही. आणि हे एक्सपिरेशन टोटली किती चालतं, 3 सेकंदासाठी चालतं. सो आणि ह्या एक्सपिरेशन नंतर पुन्हा पॉज येतो आणि पॉज नंतर पुन्हा दुसरी सायकल काय होते, सुरुवात होते. सो दिस इज द रोल ऑफ डायफ्रॅगम इन द मेकॅनिझम ऑफ द रेस्पिरेशन. हा काय आहे, डायफ्रॅगमचा रोल आहे रेस्पिरेशनच्या मेकॅनिझम मधला. ओके, सो 3 ते 4 मार्काला एक्झामला 101% हा इन डिटेल क्वेश्चन विचारला जातो. सो व्हॉट इज द रोल ऑफ डायफ्रॅगम इन रेस्पिरेशन, सो वी हॅव सीन इन 2 प्रोसेस, दॅट इज इन्स्पिरेशन अँड एक्सपिरेशन. सो ड्युरिंग इन्स्पिरेशन डायफ्रॅगम गेट कॉन्ट्रॅक्ट, सेंट्रल टेंडॉन पुल डाऊनवर्ड्स ड्युरिंग दिस इन्स्पिरेशन. सेंट्रल टेंडॉन काय करतो, डायफ्रॅगमला अपवर डाऊनवर्ड खालच्या बाजूला पुल करतो, ओढतो. सो सायमल्टेनियसली इंटरकॉस्टल मसल ऑल्सो गेट कॉन्ट्रॅक्ट. सो ड्यू टू इंटरकॉस्टल मसल अँड डायफ्रॅगम कॉन्ट्रॅक्शन द कॅपॅसिटी ऑफ थोरॅसिक कॅव्हिटी गेट इन्क्रीजेस. सो दिस थोरॅसिक कॅव्हिटीची जी काय कॅपॅसिटी असते ती काय होते, वाढते. दिस रिड्युसेस द प्रेशर इन द लंग्स. त्याच्यामुळे लंग्समधला प्रेशर जो आहे तो काय होतो, कमी होतो. टू इक्वलाइज द प्रेशर एअर फ्रॉम द ॲटमॉस्फिअर इंटर द लंग्स. त्याच्यामुळे काय होतं, ॲटमॉस्फिअरमधली एअर जी आहे ती काय होते, त्याच्यामध्ये इंटर होते. सो प्रोसेस ऑफ रेस्पिरेशन इज ॲक्टिव्ह ॲज
इट इज नीड एनर्जी फॉर द मसल मसल कॉन्ट्रॅक्शन. त्याच्यामुळे ही जी प्रोसेस आहे ती काय होते, ऍक्टिव्ह प्रोसेस आहे, त्याच्यामुळे तिच्यासाठी एनर्जी लागते. अँड दिस प्रोसेस इज लास्ट फॉर द 2 सेकंड. टोटली किती सेकंदासाठी ही प्रोसेस चालते, तर 2 सेकंदासाठी ही प्रोसेस काय ते टोटली चालते. देन एक्सपिरेशन, एक्सपिरेशनमध्ये रोल काय आहे, सो ड्युरिंग एक्सपिरेशन डायफ्रॅगम गेट रिलॅक्स, तो काय होतं रिलॅक्स होतो. सो सेंट्रल टेंडॉन पुश अपवर्ड्स, सो त्याला काय करतो खालच्या बाजूला ओढतो. सो ऑल्सो देर इज रिलॅक्सेशन ऑफ इंटरकॉस्टल मसल, त्यामुळे इंटरकॉस्टल मसलचं सुद्धा काय होतं रिलॅक्सेशन होतं. अँड डायफ्रॅगम ॲज द इंटरकॉस्टल मसल अँड डायफ्रॅगम गेट द रिलॅक्स द कॅपॅसिटी ऑफ थोरायसिक कॅव्हिटी गेट डिक्रीजेस, त्याच्यामुळे थोरायसिक कॅव्हिटीची कॅपॅसिटी, स्टोरेज कॅपॅसिटी जी आहे ती काय होते डिक्रीज होते. ॲज वेल ॲज प्रेशर इन साईड द लंग्स इट गेट इन्क्रीजेस, त्याच्यामुळे लंग्सच्या आतला जो प्रेशर आहे तो सुद्धा काय होतो वाढतो. सो त्याच्यामुळे काय होतं लंग्समधली व्हॉट एवर द एअर फ्रॉम द लंग्स इट गेट एक्सपेल फ्रॉम द लंग्स, सो लंग्स मध्ये जी काय एअर आहे ती लंग्स मधून काय केली जाते बाहेर टाकली जाते. दिस प्रोसेस इज पॅसिव्ह ॲज डज नॉट रिक्वायर एनर्जी, आणि ही प्रोसेस कशी आहे पॅसिव्ह प्रोसेस आहे, सो त्याच्यासाठी कोणत्याही प्रकारची एनर्जी काय होत नाही लागत नाही. तो एक्सप्रेशन इज लास्ट फॉर द 3 सेकंड, सो एक्सप्रेशनला टोटल किती लागतात 3 सेकंद लागतात. सो आफ्टर एक्सप्रेशन देअर इज पॉज अँड देअर द नेक्स्ट सायकल बिगिन्स, सो आफ्टर एक्सप्रेशन पुन्हा तिथे काय येतो पॉज येतो आणि पुढची सायकल काय होते चालू होते. सो दिस इज द रोल ऑफ डायफ्रॅगम इन मेकॅनिझम ऑफ द रेस्पिरेशन. ओके, सो डू अंडर होप्स यू शुड हॅव अंडरस्टँड द रोल ऑफ डायफ्रॅगम. ओके, देन नेक्स्ट इज द फिजिओलॉजी ऑफ रेस्पिरेशन ऑर द मेकॅनिझम ऑफ द रेस्पिरेशन. फिजिओलॉजी म्हणजे काय, की रेस्पिरेशन कशा प्रकारे घडतं. ओके, मेकॅनिझम आणि फिजिओलॉजी म्हणजे सेमच, की ओव्हरऑल प्रोसेस काय आहे की रेस्पिरेशन कशा प्रकारे घडतं. सो टर्म रेस्पिरेशन मीन्स ऑफ द एक्सचेंज ऑफ गॅसेस बिटवीन बॉडी सेल अँड द एन्व्हायरमेंट. रेस्पिरेशन म्हणजे काय आपण बघितली ना आता डेफिनेशन, रेस्पिरेशन म्हणजे काय तर गॅसेसचे एक्सचेंज, कोणामधलं तर बॉडी सेल आणि एन्व्हायरमेंट या दोघांमधलं होणारं गॅसेसचं काय आहे ते एक्सचेंज आहे. सो दिस इन्वॉल्व टू मेन प्रोसेस दॅट इज ब्रीदिंग अँड एक्सचेंज ऑफ गॅसेस. सो ही जी रेस्पिरेशनची प्रोसेस आहे त्याच्यामध्ये दोन महत्त्वाच्या प्रोसेस घडून येतात, ती म्हणजे ब्रीदिंग म्हणजे श्वास घेणं आणि एक्सचेंज ऑफ गॅसेस म्हणजे जे काय आपण कार्बन डायऑक्साईड आणि ऑक्सिजनचं एक्सचेंज आहे ते, हे दोन होतात. सो नॉर्मल ह्युमन बिईंग्स हॅज 12 to 15 ब्रीथ पर मिनिट. आपण जर नॉर्मल ह्युमन बिईंग, हेल्दी ह्युमन बिईंगचं कसं असतं 12 to 15 वेळा श्वासोश्वास तो एका मिनिटाला करतो. आपला श्वासोश्वास ब्रीदिंग रेट किती आहे 12 to 15 ब्रीथ पर मिनिट, 12 to 15 श्वासोश्वास एका मिनिटाला आपण काय करत असतो करत असतो. सो इच ब्रीथ कन्सिस्ट ऑफ इन्स्पिरेशन एक्सपिरेशन ऑफ पॉज. मग असेच आपण बघितलं रोल ऑफ डायफ्रॅगममध्ये, एका ब्रीदिंगमध्ये इन्स्पिरेशन असतं, एक्सपिरेशन असतं आणि पुन्हा पॉज असतो, पुन्हा इन्स्पिरेशन, एक्सपिरेशन आणि पॉज. सो असं टोटली किती होतं 12 to 15 ब्रीद, 12 to 15 वेळा श्वासोश्वास आपण एका मिनिटाला काय करू शकतो घेऊ शकतो. सो दिस टर्म इज रेस्पिरेशन मीन्स एक्सचेंज ऑफ गॅसेस बिटवीन बॉडी सेल अँड द एन्व्हायरमेंट. सो दिस इन्वॉल्व द टू प्रोसेस mainly breathing and exchange of gases. Okay, so normal human being has the 12 to 15 breath per minute and each breath consists of the inspiration, expiration and pause. Okay, then what is mean by this inspiration? So simultaneous contraction of intercostal muscle and diaphragm increase the capacity of the thoracic cavity. Inspiration manje kai? Tar shwas atmadhe ghena. Ma shwas atmadhe ghyaycha asel tar tyachyasathi kay garaj ahe? Tar intercostal muscle ani diaphragm cha contraction hone garajeche ahe. Ani jar intercostal muscle and diaphragm contract zale tar thoracic cavity chi capacity kay hote? Increase hote. Due to the contraction of intercostal muscle and diaphragm as the capacity of thoracic cavity increases, the pressure inside the lung is reduces. Intercostal muscle contract झाल्यामुळे खालच्या बाजूला जातो, डायफ्रॅगम कॉन्ट्रॅक्ट झाल्यामुळे खालच्या बाजूला जातो, त्याच्यामुळे थोरॅसिक कॅव्हिटीची कॅपॅसिटी वाढते. आणि त्याचबरोबर ही कॅपॅसिटी वाढल्यामुळे हे सगळ्यात दोन्ही गोष्टीचं कॉन्ट्रॅक्शन झाल्यामुळे लंग्समधला जो प्रेशर आहे तो काय होतो रिड्यूस होतो, कमी होतो. टू इक्वलाइज द प्रेशर द एअर फ्रॉम द ॲटमॉस्फिअर एंटर इन द लंग्स, आणि हा प्रेशर इक्वलाइज करण्यासाठी, कमी झालेला प्रेशर इक्वलाइज करण्यासाठी ॲटमॉस्फिअरमधली एअर आहे ती काय जाते लंग्समध्ये घेते जाते. द प्रोसेस ऑफ इन्स्पिरेशन इज ऍक्टिव्ह ॲज इट नीड एनर्जी फॉर द मसल कॉन्ट्रॅक्शन. आता ही जी प्रोसेस आहे इन्स्पिरेशन ही कशी आहे, ऍक्टिव्ह प्रोसेस आहे, त्याच्यामुळे त्याला मसल कॉन्ट्रॅक्ट होण्यासाठी काय लागते एनर्जी लागते. ऍक्टिव्ह प्रोसेस म्हणजे काय, विच ऑकर अगेन्स्ट द ग्रॅडियंट, कॉन्सन्ट्रेशन ग्रॅडियंट, कॉन्सन्ट्रेशनच्या अपोजिट डिरेक्शनमध्ये होणारी आहे, त्याच्यामुळे ती ऍक्टिव्ह प्रोसेस आहे आणि त्याच्यामुळे ती मसल कॉन्ट्रॅक्ट व्हायला काय लागते एनर्जी लागते. अँड इट लास्ट फॉर द 2 सेकंड. ह्या ओव्हरऑल ही प्रोसेस घडायला किती वेळ लागतो 2 सेकंद लागतात. देन एक्सपिरेशन मीन्स व्हॉट,
थोडंसं ही जी फिजिओलॉजी ऑफ रेस्पिरेशन आहे आणि रोल ऑफ डायफ्रॅगम आहे हा थोडासा सिमिलरच आहे. त्याच्यामध्ये एक्सपिरेशन इन्स्पिरेशन हेच तुम्हाला एक्सप्लेन करायचं आहे. फक्त याच्यात एक्सचेंज ऑफ गॅसेस आणि इंटरनल रेस्पिरेशन हे दोनच गोष्टी काय आहेत वेगळे आहेत. ओके, सो इन्स्पिरेशन तुम्हाला कळालं, सायमल्टेनियस कॉन्ट्रॅक्शन ऑफ इंटरकॉस्टल मसल अँड द डायफ्रॅगम इन्क्रीज द कॅपॅसिटी ऑफ थोरॅसिक कॅव्हिटी. दिस इज ऑल्सो रिड्यूसेस द प्रेशर इन साईड द लंग्स. सो ड्यू टू डिक्रीज इन प्रेशर, सो वॉट एवर द ॲटमॉस्फिअर एअर गेट इन साईड द लंग्स. सो द प्रोसेस ऑफ इन्स्पिरेशन इज ॲक्टिव्ह प्रोसेस, सो इट रिक्वायर एनर्जी फॉर द मसल कॉन्ट्रॅक्शन अँड ओवरऑल दिस प्रोसेस रिक्वायर ॲटलीस्ट 2 seconds. देन व्हॉट इज मीन बाय एक्सपिरेशन, एक्सपिरेशनच्या वेळेला काय होतं आपण बघितलेलं आहे. सो एक्सपिरेश ड्युरिंग एक्सपिरेशन रिलॅक्सेशन ऑफ इंटरकॉस्टल मसल अँड डायफ्रॅगम रिझल्ट इन द डिक्रीज इन कॅपॅसिटी ऑफ लंग्स ॲज रिझल्ट इन द प्रेशर इन साईड द लंग्स इज इन्क्रीज. सो एक्सपिरेशनच्या वेळेला काय होतं, इंटरकॉस्टल मसल अँड डायफ्रॅगम आहेत त्यांचं रिलॅक्सेशन होतं, त्याच्यामुळे ते खालच्या बाजूला वरच्या बाजूला खेचले जातात टेंडॉनद्वारे. त्याच्यामुळे लंग्सची थोरॅसिक कॅव्हिटीची कॅपॅसिटी जी आहे ती डिक्रीज होते आणि लंग्समधला प्रेशर आहे तो काय होतो, इन्क्रीज होतो. आता हा पुन्हा प्रेशर इक्वलाइज करण्यासाठी लंग्समधली जी काय एअर असेल ती काय केली जाते, लंग्समधून बाहेर एक्सपेल केली जाते, बाहेर टाकली जाते, याला म्हटलं जातं एक्सपिरेशन. अँड दिस प्रोसेस इज पॅसिव्ह, डज नॉट रिक्वायर एनर्जी. आणि ही जी प्रोसेस आहे ती कशी आहे, पॅसिव्ह प्रोसेस आहे. पॅसिव्ह प्रोसेस म्हणजे काय, विच टेक प्लेस विथ द कॉन्सन्ट्रेशन. कॉन्सन्ट्रेशनच्या जोडीने ज्या डायरेक्शनला कॉन्सन्ट्रेशन आहे त्याच डिरेक्शनला, म्हणजे हायर टू लोअर असती होत असते. वाईल ॲक्टिव्ह प्रोसेस इज कॅरीड आउट इन लोअर टू हायर, त्याच्यामुळे त्याला एनर्जी लागते. पण पॅसिव्ह प्रोसेस इज हायर टू लोअर असल्यामुळे तिला एनर्जी लागत नाही. सो दिस प्रोसेस एक्सपिरेशन इज द पॅसिव्ह प्रोसेस विच इज डज नॉट रिक्वायर द एनर्जी. सो एक्सपिरेशन इज लास्ट फॉर द 3 seconds. एक्सपिरेशनसाठी टोटल किती वेळ लागतो, 3 seconds लागतात. आफ्टर एक्सपिरेशन अगेन पॉज अँड देन द नेक्स्ट सायकल बिगिन्स. पुन्हा एक्सप्रेशन झालं की एक मध्ये पॉज येतो आणि त्याच्यानंतर पुढची सायकल जी आहे ती काय होते, पुन्हा चालू होते. देन व्हॉट इज मीन बाय एक्सचेंज ऑफ गॅसेस, द एक्सचेंज ऑफ गॅसेस टेक प्लेस बिटवीन ब्लड अँड एअर, दॅट इज एक्सटर्नल रेस्पिरेशन, अँड बिटवीन ब्लड अँड सेल, दॅट इज इंटरनल रेस्पिरेशन. एक्सचेंज ऑफ गॅसेस म्हणजे काय, तर गॅसेसची आदला बदली ही कोणामध्ये होते, तर ही दोन गोष्टींमध्ये होते. एक तर ब्लड आणि एअर, म्हणजे लंग्समध्ये जेव्हा ब्लड येतं तेव्हा ब्लडमध्ये लंग्समधला ऑक्सिजन मिक्स केला जातो, ब्लडमधला कार्बन डायऑक्साईड लंग्समध्ये घेतला जातो. हे झालं एक्सटर्नल रेस्पिरेशन. आणि दुसरी प्रोसेस कोणामध्ये होते, ब्लड आणि आपल्या बॉडी सेलमध्ये. लंग्समधला ऑक्सिजन जो काही ब्लड घेतं ते पूर्ण कोणाकडे पोहोचवतं, प्रत्येक सेलकडे नेऊन पोहोचवतं. सो ब्लड मधला ऑक्सिजन सेल मध्ये जातो, सेल मधला कार्बन डायऑक्साइड ब्लड मध्ये येतो, याला काय म्हटलं जातं, इंटरनल रेस्पिरेशन म्हटलं जातं. आणि ह्या ओव्हरऑल प्रोसेसला काय म्हटलं जातं, एक्सचेंज ऑफ गॅसेस असं म्हटलं जातं. सो एक्सचेंज ऑफ गॅसेस मीन्स व्हॉट, इट इज टेक प्लेस इन बिटवीन ब्लड अँड एअर, दॅट इज एक्सटर्नल रेस्पिरेशन, अँड बिटवीन ब्लड अँड सेल, दॅट इज इंटरनल रेस्पिरेशन. सो ओव्हरऑल दिस प्रोसेस इज कॉल्ड एज द एक्सचेंज ऑफ द गॅसेस. देन व्हॉट इज मीन बाय इंटरनल रेस्पिरेशन, सो दिस इज अ एक्सचेंज ऑफ गॅसेस बिटवीन ब्लड अँड बॉडी सेल. इंटरनल रेस्पिरेशन म्हणजे काय, की जे ब्लड आणि बॉडी सेल यांच्यामध्ये जी काय गॅसेसची एक्सचेंज होते. गॅसेसची एक्सचेंज म्हणजे काय, इन शॉर्ट लंग्समधून जो काय ऑक्सिजन ब्लडमध्ये येतो तो ब्लड काय करतं, प्रत्येक बॉडी सेलला पोहोचवतं. सो ज्यावेळी ब्लड अँड ब्लडमधला ऑक्सिजन सेलमध्ये जातं आणि सेलमधला इतर एअर ब्लडमध्ये येतात, त्या एक्सचेंजला काय म्हटलं जातं, इंटरनल रेस्पिरेशन म्हटलं जातं. सो ब्लड अराइविंग इन द टिश्यू इज सॅच्युरेटेड विथ O2, देअरफोर हॅज द हायर पार्शियल प्रेशर ऑफ O2 अँड लोअर पार्शियल प्रेशर ऑफ CO2 दॅन द टिश्यू. सो ब्लड जेव्हा एखाद्या सेलजवळ किंवा टिश्यूजवळ येतं तेव्हा ब्लडमध्ये कार्बन डायऑक्साईडचं सॅच्युरेशन जास्त असतं, त्याच्यामुळे पार्शियल प्रेशर जो असतो ऑक्सिजनचा तो ब्लडमध्ये जास्त असतो आणि कार्बन डायऑक्साईडचा पार्शियल प्रेशर ब्लडमध्ये काय असतो, कमी असतो टिश्यूपेक्षा. तेच उलटं टिश्यूमध्ये काय असतं, कार्बन डायऑक्साईडचा पार्शियल प्रेशर जास्त असतो आणि ऑक्सिजनचा पार्शियल प्रेशर कमी असतो, त्याच्यामुळे ब्लड आणि टिश्यूमध्ये ही गॅसेसची एक्सचेंज होते. दिस क्रिएट द कॉन्सन्ट्रेशन ग्रेडियंट बिटवीन कॅपिलरी ऑफ ब्लड अँड द टिश्यू, गॅसेज एक्सचेंज टेक प्लेस. त्याच्यामुळे काय होतं, काय होतं, ब्लड जेव्हा येतं तेव्हा ब्लडमध्ये ऑक्सिजनचं प्रमाण जास्त असतं, कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण कमी असतं. तेच टिश्यूमध्ये काय असतं, कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण जास्त असतं, ऑक्सिजनचं प्रमाण कमी असतं. त्याच्यामुळे हे कॉन्सन्ट्रेशन ग्रेडियंट, कॉन्सन्ट्रेशनचा अभाव तिथं काय होतो, प्रोड्यूस होतो. आणि त्याच्यामुळं काय होतं, हे
गैसेज एक्सचेंज क्या होता है, इजिली हो जाता है. सो सी ओ टू डिफ्यूज फ्रॉम द सेल इन टू द वेनस एंड कार्बन डाइऑक्साइड डिफ्यूज फ्रॉम द ब्लड इन टू द टिश्यू. त्याच्यामुळे काय होतं, टिश्यू मधला कार्बन डायऑक्साइड ब्लड मध्ये येतो आणि ब्लड मधला कार्बन डायऑक्साइड काय जातो, ब्लड मधला ऑक्सिजन काय जातो, टिश्यू मध्ये जातो. ही ओव्हरऑल प्रोसेस जी आहे तिला काय म्हटलं जातं, रेस्पिरेशन असं म्हटलं जातं. सो दिस इज कॉल्ड एज द फिजिओलॉजी ऑफ द रेस्पिरेशन, की जी एक्झाम मध्ये 4 मार्क्ससाठी कंपल्सरी विचारली जाते. ओके, होप्स यू अंडरस्टँड द फिजिओलॉजी ऑफ द रेस्पिरेशन. The next part, last 2 points as the remaining, there are role of hemoglobin in process of respiration and 5 important definitions. So let's see the role of hemoglobin in respiration. Role of hemoglobin in respiration म्हणजे काय, की या रेस्पिरेशन मध्ये हिमोग्लोबिन असं काय आहे, हिमोग्लोबिन कोणाचा पार्ट आहे, ब्लडचा. पण तो रेस्पिरेशन मध्ये अशी कोणता रोल किंवा स्वतःची एक काय फंक्शन तो रेस्पिरेशन मध्ये करतो, आपण ब्लड चॅप्टर याच्या आधी स्टडी केला. सो ब्लड चॅप्टर मध्ये आपण हिमोग्लोबिन सुद्धा बघितलं. हिमोग्लोबिन हे काय, इट इज अ कॉन्जुगेटेड प्रोटीन सिंथेसाइज इनसाइड द आरबीसी ड्युरिंग इरिथ्रोपायोसिस. जेव्हा आरबीसी तयार होतात त्याचवेळी रेड बोन मॅरोमध्ये हे कॉन्जुगेटेड प्रोटीन काय केलं जातं, आरबीसीमध्ये तयार केलं जातं. ओके, सो त्याचवेळी तुम्हाला सांगितलं होतं हिमोग्लोबिन काय कॅरी करतं, तर ऑक्सिजन, ब्लडमधला ऑक्सिजन कोण कॅरी करत असतं, तर हिमोग्लोबिन कॅरी करत असतं. सो टू कॅरी आउट द ऑक्सिजन फ्रॉम लंग टू टिश्यू अँड कार्बन डायऑक्साईड फ्रॉम टिश्यू टू लंग्स. सो हिमोग्लोबिन काय करतं, ब्लडमध्ये प्रेझेंट असलेलं हिमोग्लोबिन लंग्समधला ऑक्सिजन टिश्यूपर्यंत पोहोचवणं आणि टिश्यूमधला कार्बन डायऑक्साईड लंग्सपर्यंत पुन्हा पोचवणं, हे जी पूर्ण सायकल आहे जी, ही ती कोण परफॉर्म करत असतं, हिमोग्लोबिन परफॉर्म करत असतं. सो ड्युरिंग ट्रान्सपोर्ट ऑफ ऑक्सिजन लंग हिमोग्लोबिन कंबाईन विथ ऑक्सिजन टू फॉर्म ऑक्सी हिमोग्लोबिन विच ट्रान्सपोर्टेड टू द टिश्यू. सो ज्यावेळी ऑक्सिजन लंग्सकडून टिश्यूकडे ट्रान्सपोर्ट केला जातो त्यावेळी हिमोग्लोबिन कोणाबरोबर कंबाईन होतं, ऑक्सिजन बरोबर कंबाईन होतं. आणि कोणतं हिमोग्लोबिन ते फॉर्म करतं, ऑक्सी हिमोग्लोबिन फॉर्म करतं, आणि की जे टिश्यूकडे काय केलं जातं, ट्रान्सपोर्ट केलं जातं. द ऑक्सी हिमोग्लोबिन इन टिश्यू इट डिसोसिएटेड इन टू ऑक्सिजन अँड फ्री हिमोग्लोबिन. सो ज्यावेळी टिश्यूमध्ये जातं तेव्हा ते हिमोग्लोबिन, ऑक्सी हिमोग्लोबिन काय होतं, डिसोसिएट होतं, म्हणजे सेपरेट होतं कशामध्ये, ऑक्सिजन मध्ये आणि फ्री हिमोग्लोबिन मॉलिक्युल मध्ये. आणि तो ऑक्सिजन काय केला जातो, टिश्यू कडून घेतला जातो. अँड दिस फ्री हिमोग्लोबिन अगेन बाइंड विथ द कार्बन डायऑक्साइड प्रेझेंट इन द टिश्यू. आता काय होतं, लंग्समध्ये हिमोग्लोबिन काय करतं, ऑक्सिजन बरोबर कंबाईन होतं. प्रोसेस कशी आहे बघा, मेजर फंक्शन काय आहे हिमोग्लोबिनचं, लंग्समधला ऑक्सिजन टिश्यूकडे नेणं, टिश्यूकडला कार्बन टिश्यूकडील कार्बन डायऑक्साईड लंग्सकडे आणणं. मग ही प्रोसेस हिमोग्लोबिन कसं करतं, तर हिमोग्लोबिन लंग्समध्ये पहिल्यांदा काय करतं, ऑक्सिजन सोबत बाइंड होतं आणि काय फॉर्म करतं, ऑक्सी हिमोग्लोबिन फॉर्म करतं. मग हे ऑक्सी हिमोग्लोबिन ब्लडद्वारे ट्रान्सपोर्ट केलं जातं कोणापर्यंत, टिश्यूपर्यंत. मग एकदा का हे ऑक्सी हिमोग्लोबिन टिश्यूमध्ये गेलं की काय करणार, ते हिमोग्लोबिन डिसोसिएट होणार. डिसोसिएट होणार म्हणजे काय, सेपरेट होणार. कोणत्या दोन भागामध्ये, ऑक्सिजनमध्ये आणि फ्री हिमोग्लोबिन मॉलिक्युलमध्ये. पुन्हा ते कशामध्ये डिसोसिएट होतं, ऑक्सिजन आणि फ्री हिमोग्लोबिनमध्ये. कोण, ऑक्सी हिमोग्लोबिन. मग त्याच्यानंतर जो काय तो ऑक्सी हिमोग्लोबिन डिसोसिएट झाल्यामुळे तयार झालेला ऑक्सिजन आहे, तिथे रिलीज झालेला ऑक्सिजन आहे, तो कोण घेतं, टिश्यू घेतं. आता राहिला कोण, फक्त फ्री हिमोग्लोबिन मॉलिक्युल. मग तो फ्री हिमोग्लोबिन मॉलिक्युल काय करतो, टिश्यूमध्ये जो काही कार्बन डायऑक्साईड साचलेला आहे त्याच्याबरोबर काय होतो, कंबाईन होतो अँड फॉर्म कार्बोक्सी हिमोग्लोबिन. आणि तो काय फॉर्म करतो, कार्बोक्सी हिमोग्लोबिन काय करतो, फॉर्म करतो. आणि हे कार्बोक्सी हिमोग्लोबिन पुन्हा काय होतं, ब्लडद्वारे पुन्हा ट्रान्सपोर्ट केलं जातं, कॅरी केलं जातं कोणापर्यंत, लंग्सपर्यंत. मग लंग्समध्ये आल्यानंतर पुन्हा कार्बोक्सी हिमोग्लोबिन काय होतं, सेम ऑक्सी हिमोग्लोबिन सारखं कार्बोक्सी हिमोग्लोबिन लंग्समध्ये आल्यानंतर काय होतं, डिसोसिएट होतं आणि काय फॉर्म करतं, कार्बन डायऑक्साईड आणि फ्री हिमोग्लोबिन मॉलिक्युल. मग तो कार्बन डायऑक्साईड लंग्स काय करतं, आपल्या बॉडीच्या बाहेर टाकून जातं. पुन्हा राहिला काय, फ्री हिमोग्लोबिन मॉलिक्युल. तो पुन्हा काय होणार, ऑक्सिजन बरोबर कंबाईन होणार, ऑक्सी हिमोग्लोबिन फॉर्म करणार. ते ऑक्सी हिमोग्लोबिन पुन्हा ब्लड काय करणार, कॅरी करणार टिश्यूपर्यंत. टिश्यूमध्ये गेल्यानंतर ऑक्सी हिमोग्लोबिन पुन्हा डिसोसिएट होणार, काय तयार करणार, ऑक्सिजन आणि फ्री हिमोग्लोबिन मॉलिक्युल. सो जो ऑक्सिजन आहे तो टिश्यू आपल्यासाठी घेणार, पुन्हा जो फ्री हिमोग्लोबिन मॉलिक्युल आहे तो टिश्यूमधल्या कार्बन डायऑक्साईड सोबत बाइंड होणार. पुन्हा बाइंड झाल्यानंतर काय तयार करणार, कार्बोक्सी हिमोग्लोबिन. ते पुन्हा कार्बोक्सी हिमोग्लोबिन कॅरी कोणा कडे केले जाणार, लंग्स कडे. लंग्स मध्ये गेल्यानंतर ते कार्बोक्सी हिमोग्लोबिन काय होणार, डिसोसिएट होणार. डिसोसिएट झाल्यानंतर ते काय तयार करणार, कार्बन डायऑक्साईड आणि फ्री हिमोग्लोबिन मॉलिक्युल. कार्बन डायऑक्साईड पुन्हा बॉडीच्या बाहेर टाकला जाणार, पुन्हा ते हिमोग्लोबिन ऑक्सिजन बरोबर, ऑक्सी हिमोग्लोबिन टिश्यूकडे, टिश्यूमध्ये पुन्हा कार्बोक्सी हिमोग्लोबिन लंग्सकडे. सो ही सायकल जी आहे ही पुन्हा काय चालत जाते,
throughout the body continuous चालत रहते. So thus the hemoglobin involved in the transportation of waste product carbon dioxide through the excretory organ like the lungs. So जो waste product आहे carbon dioxide जो body साठी गरजेचा नसतो तो बाहेर टाकण्याचं काम hemoglobin करत असतं. कोणाच्या मदतीने? With the help of excretory organ lungs. So this is the role of hemoglobin in process of respiration. Role खूप सिंपल आहे, तुम्हाला फक्त प्रोसेस अंडरस्टँड करायचं आहे की ऑक्सिहिमोग्लोबिन कुठे जातं, तिथे कार्बोक्सी हिमोग्लोबिन कसं होतं, ते पुन्हा लंग्सकडे कसं येतं. सो ही प्रोसेस तुम्हाला फक्त काय करायची आहे, लक्षात ठेवायची आहे. सो दिस इज द रोल ऑफ हिमोग्लोबिन इन प्रोसेस ऑफ द रेस्पिरेशन. The last point is a certain important definition from the respiratory system chapter. यातल्या काही important definition आहेत की ज्या विचारल्या जातात exam मध्ये कायम. यातल्या पाच पैकी दोन definition हमखास exam ला असतात दोन मार्कसाठी. So first definition is the vital capacity. So what is mean by this vital capacity? This is the maximum volume of air which can be moved into or out of the lungs during forceful breathing. Okay? So vital capacity म्हणजे काय? असा जास्तीत जास्त व्हॉल्यूम एअरचा की जो लंग्समध्ये आतमध्ये येतो आणि बाहेर टाकला जातो ड्युरिंग ब्रीदिंग. जेव्हा आपण श्वास घेतो तेव्हा किती एअर आत येते आणि जेव्हा आपण श्वास बाहेर टाकतो तेव्हा किती एअर बाहेर जाते, या ओव्हरऑल व्हॉल्यूमला काय म्हटलं जातं? लंग्सची व्हायटल कॅपॅसिटी असली म्हटलं जातं. सो नॉर्मल व्हॉल्यूम ऑफ दिस नॉर्मल व्हायटल कॅपॅसिटी इज द नॉर्मल व्हॅल्यू फॉर व्हायटल कॅपॅसिटी इज द 3 to 5 liter. नॉर्मल कॅपॅसिटी किती आहे? 3 to 5 liter. सो व्हायटल कॅपॅसिटी कॅल्क्युलेट कशी केली जाते? व्हायटल कॅपॅसिटी इज इक्वल टू टायडल व्हॉल्यूम प्लस आय आर व्ही अँड ई आर व्ही. सो टायडल व्हॉल्यूम म्हणजे काय ते आपण खाली बघणार आहोत. आय आर व्ही म्हणजे काय? इन्स्पायरेटरी रिझर्व व्हॉल्यूम. ई आर व्ही म्हणजे काय? एक्सपायरेटरी रिझर्व व्हॉल्यूम. सो या तिघांची टोटल करून व्हायटल कॅपॅसिटी काय केली जाते? कॅल्क्युलेट केली जाते. सो आपण इन डिटेल बघूया व्हॉट इज मीन बाय सेकंड डेफिनेशन इज द टायडल व्हॉल्यूम. सो इट इज द व्हॉल्यूम ऑफ एअर मूव इन अँड आउट ऑफ द लंग्स ड्युरिंग इच सायकल ऑफ द नॉर्मल ब्रीदिंग. सो नॉर्मल ब्रीदिंग म्हणजे काय? एक श्वास आपण आत घेतो आणि बाहेर टाकतो. हा जो एक वेळेचा ब्रीदिंग आहे त्यावेळी किती एअर आतमध्ये घेतली जाते आणि किती एअर बाहेर टाकली जाते त्याला काय म्हटलं जातं? टायडल व्हॉल्यूम असं म्हटलं जातं. सो नॉर्मल व्हॅल्यू फॉर टायडल व्हॉल्यूम इज 500 ml ॲट अ रेस्ट. नॉर्मल व्हॉल्यू व्हॅल्यू काय आहे त्याची? 500 ml. देन रेसिड्युअल व्हॉल्यूम मीन्स व्हॉट? इट इज अ व्हॉल्यूम ऑफ एअर रिमेनिंग इन लंग आफ्टर द फोर्स एक्सपिरेशन. जेव्हा आपण श्वास बाहेर टाकतो तेव्हा सगळीच एअर बाहेर जाते असं नाही, काहीतरी एअर आतमध्ये शिल्लक राहते. सो असा किती रेसिड्युअल व्हॉल्यूम? रेसिड्युअल म्हणजे काय? अगदी नगण्य असा असलेली एखादी क्वांटिटी, ती किती शिल्लक राहते त्याला काय म्हटलं जातं? रेसिड्युअल व्हॉल्यूम असं म्हटलं जातं. सो दे नॉर्मल व्हॅल्यू त्याच्यासाठी किती आहे? 1.2 liter इन मेल अँड 1.1 liter इन फिमेल. 1.2 liter मेलमध्ये अँड 1.1 liter फिमेलमध्ये आहे. देन इन्स्पायरेटरी रिझर्व व्हॉल्यूम म्हणजे आय आर व्ही. इट इज अ अमाऊंट ऑफ एअर दॅट कॅन बी ब्रीथ ड्युरिंग इन्स्पिरेशन. इट इज कॉल्ड एज द इन्स्पायरेटरी रिझर्व व्हॉल्यूम ऑर इट इज कॉल्ड एज द आय आर व्ही. सो जेव्हा आपण एअर आतमध्ये घेतो म्हणजे इन्स्पिरेशन घेतो, सो दॅट टाइम वॉट अमाऊंट ऑफ एअर कॅन बी वी ब्रीथ ड्युरिंग इन्स्पिरेशन दॅट व्हॉल्यूम इज कॉल्ड एज द आय आर व्ही ऑर इन्स्पायरेटरी रिझर्व व्हॉल्यूम. त्या व्हॉल्यूमला काय म्हटलं जातं? इन्स्पायरेटरी रिझर्व व्हॉल्यूम असं म्हटलं जातं. अँड इट इज अबाउट 180 to 120 ml. ओके, सो नॉर्मल व्हॉल्यूम फॉर दिस इन्स्पायरेटरी रिझर्व व्हॉल्यूम इज द 1800 or 1200 ml. सो इन्स्पायरेटरी रिझर्व व्हॉल्यूम मीन्स व्हॉट? सो ड्युरिंग नॉर्मल ब्रीदिंग ऑर ड्युरिंग इन्स्पिरेशन. इन्स्पिरेशन म्हणजे काय? की जेव्हा आपण श्वास आतमध्ये घेतो त्यावेळी किती एअर आपण आतमध्ये घेतो त्याला म्हटलं जातं इन्स्पायरेटरी रिझर्व व्हॉल्यूम. आणि हे नॉर्मल व्हॅल्यू किती आहे? 1800 to 1200 ml. 1800 to 1200 ml. देन ई आर व्ही मीन्स व्हॉट? एक्सपायरेटरी रिझर्व व्हॉल्यूम. एक्सपायरेटरी रिझर्व व्हॉल्यूम म्हणजे काय? नावातच आहे. इन्स्पायरेटरी रिझर्व व्हॉल्यूम म्हणजे काय? एअर आपण आत घेतो तेव्हा तिचा व्हॉल्यूम किती असतो त्याला म्हटलं जातं इन्स्पायरेटरी रिझर्व व्हॉल्यूम. आता एक्सपायरेटरी म्हणजे काय असणार आहे? एक्सपिरेशन. एअर किती बाहेर टाकतो तो व्हॉल्यूम किती असतो त्याला काय म्हटलं जातं? एक्सपायरेटरी रिझर्व व्हॉल्यूम. सो इट इज अ अमाऊंट ऑफ एअर दॅट कॅन बी ब्रीथ आउट ड्युरिंग द इन्स्पिरेशन. सो आपण जेव्हा इन्स्पिरेशन
सॉरी एक्सपिरेशन येणार आहे इथे, बाय मिस्टेकली इन्स्पिरेशन झालंय. सो एक्सपिरेशनच्या वेळेला म्हणजे एअर जेव्हा आपण बाहेर टाकतो रेस्पिरेटरी सिस्टीमच्या वेळेला, तो किती व्हॉल्यूम आपण बाहेर टाकतो त्या व्हॉल्यूमला काय म्हटलं जातं, एक्सपायरेटरी रिझर्व व्हॉल्यूम किंवा ERV असं म्हटलं जातं. अँड इट लास्ट अबाउट 1400 ml, 1400 ml हा त्याचा नॉर्मल काउंट आहे एक्सपायरेटरी रिझर्व व्हॉल्यूमचा. ओके, सो डू यू अंडरस्टँड? होप सो अंडरस्टँड दिस ऑल फाईव्ह प्रोसेसेस, दॅट इज व्हायटल कॅपॅसिटी, टाइडल व्हॉल्यूम, रेसिड्युअल व्हॉल्यूम, inspiratory reserve volume and expiratory reserve volume. Okay, so we have end up with our topic, that is respiratory system. Okay, या टॉपिक मधले कोणते पार्ट तुम्हाला सांगितलेले आहेत किंवा कोणते पॉइंट एक्झामला किती किती मार्क्सला विचारले जातात, सो त्याच्यावर परफेक्ट तुम्ही फोकस करून ठेवायचं आहे. ओके, सो या पार्टमधलं काही कळलं नसेल, काही समजलं नसेल तर मला नक्की विचारा, आपण तुमचे डाऊट्स काय करत जाऊया, क्लिअर करत जाऊया. ओके, सो हॅपी लर्निंग. थँक्यू, थँक्यू सो मच.